हार केवढा घातला मंगलसूत्र माझ्याकडे आहे. गडबडीत तू गेला होता सोनारकडे. अरे सोनाराकडे नव्ह, अरे मीच बनवला होता पहिलं हिच्यासाठी. अरे ह्याच्या अगोदर माझ्यावर लपडा कुठं काय काय सांगायचं तुला कुठं. अरे तुला मला ना फसवला. हे सगळं तयारीत होतं माझं. आता ती पद्धत तशी आहे. म्हणून काय म्हणतो काय म्हणून मला काय म्हणायचं माहिती हिच्यासाठी. प्रेम वर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं. प्रेम वर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं. चार गंध तूच म्हणते गंधर्व मला. पाकरा माझा गजेला. पाकरा माझा गजेला. पाकरा माझा गजेला. पिंजऱ्यातनं लावलं तू पडू. तुला आदत करून टाकला. बघ सजेस काय केलं झालाय त्यांना फक्त एवढंच सांग. ह्या वाट्या ह्या नाही ह्या वाट्या आता उलट्या घालायच्या आणि पाडवा झाला की त्याच्यामध्ये करायचा. त्या घालून ये पुढे बघ. रसिकाच्या लग्नात डम डम बिळवाच्या वाजत